नमस्कार. आत्तापर्यंत आपण उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, मावा मोदक असे वेगवेगळे मोदक बघितले. सर्वांमध्ये साखर किंवा गूळ असतो. पण आज आपण शुगर फ्री मोदकांची रेसिपी बघणार आहोत. शुगर फ्री असले तरी खूपच चवदार आणि खमंग असे बनतात आणि शिवाय खूप हेल्दी आणि न्यूट्रिशियस पण असतात. तर रेसिपी सुरू करण्याआधी मी गीतांजली प्लेट टू पॅलेटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. साहित्याची संपूर्ण लिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता. या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण 15 मोदक बनतील. पहिले आपण 1 कप ड्रायफ्रुट्स बारीक करून घ्यायचे आहेत. पूर्ण बारीक करायचे नाहीत, आपल्याला जाडेभरडेच ते बारीक करायचे आहेत. मी इथे क्रशरचा वापर केलेला आहे. तुम्ही मिक्सर ग्राइंडर सुद्धा वापरू शकता. हे ड्रायफ्रूट जाडेभरडे ग्राइंड करून तयार आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 12 ते 15 खजूर बारीक चॉप करून घेऊन ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून खसखस चांगली परतवून घेऊया. साधारण 1 मिनिटभर ही खसखस चांगली परतवून घेऊया. खसखस घातल्यामुळे मोदक खूपच खमंग बनतात. खसखस चांगली परतली की त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून आपण 1 ते 2 मिनिटं त्यांना भाजून घेऊया. याच्यामुळे ड्रायफ्रूटचा जो खवटपणा आहे तो निघून जाईल. हे भाजलेले ड्रायफ्रूट्स आता आपण बाजूला काढून ठेवूया. नंतर एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्याच्यामध्ये आपण जी बारीक केलेली खजूर होती ती आपण चांगली परतवून घेऊया. साधारण 2 ते मिनिटं थोडीशी पातळ होईपर्यंत आणि गोळा बनेपर्यंत ही खजूर परतून घेऊया. 2-3 मिनिटांनी खजूर परतली की गॅस बंद करूया. खजूर चांगली परतली की त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्सचं मिश्रण घालून हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झालं की हे मिश्रण पूर्णपणे थंड करायचे आहे. त्याला आपण पूर्णपणे थंड करून थोडंसं असं मळून घेऊयात. आणि आता मोदक आपण बनवायला सुरू करूया. मोदकाच्या साच्याला व्यवस्थितपणे तूप लावून घेऊयात आणि ह्या साच्यामध्ये आपण आता हे ड्रायफ्रुट्सचं मिश्रण भरूयात. याच मिश्रणाचे तुम्ही लाडू पण बनवू शकता. मोदक आपले मस्त तयार झालेले आहेत. या मोदकांबरोबरच दुसऱ्या आणखी व्हरायटी मोदकांची रेसिपी बघायची असेल तर वरती डावीकडे लिंक वरती तुम्ही क्लिक करा आणि हव्या त्या मोदकाची रेसिपी तुम्ही बघू शकता. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक्स दिलेल्या आहेत, त्याही सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा मस्त आकार आलेला आहे मोदकांचा. अशाच प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. हे खूपच टेस्टी, मेन म्हणजे गिल्ट फ्री आणि अजिबात शुगर याच्यामध्ये नाही, त्यामुळे खूपच छान बनतात. हे शुगर फ्री मोदक नक्की ट्राय करून बघा. खूप खूप धन्यवाद ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि पुढच्या रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनसाठी वरती प्लेट टू पॅलेटच्या लोगोवरती क्लिक करा. तोपर्यंत बाय बाय.